महाराष्ट्राच्या सोनेरी परंपरेचा नाविन्यपूर्ण आविष्कार नाविन्या हस्तपर्ण कलेक्शन वामन हरिपेठे ज्वेलर्स सोनेरी क्षणांचे सोबते। अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय, याची शासनानं गंभीर दखल घेत विकास संस्थांकडून घेतलेली शेती कर्ज वसुली थांबवावी असे आदेश दिले होते। मात्र पीक कर्जाच्या वसुलीची विकास संस्थांकडून मोहीम राबवली जाते, ती त्वरित न थांबवल्यास शेतकरी संघटना आणि शिवसेना तीव्र आंदोलन छेडेल असा इशारा वसंत केसरकर तसेच शिवसेना जिल्हा प्रमुख संजय पडते यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत दिलाय। शेतकऱ्यांचं पीक कर्जाची जी वसुली सोसायटी मार्फत होत आहे ती त्वरित थांबवावी यासाठी शिवसेनेच्या वतीने आज बी डी आर यांना निवेदन देण्यात आलं आहे। कुठल्याही प्रकारे एका बाजूला आम्ही शासनाने सांगितलेलं की कुठल्याही प्रकारे आज जो अवकाळी पाऊस पडल्यामुळे परतीचा शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे, हा नुकसान झाल्यामुळे कुठल्याही प्रकारे त्यांचं कर्ज वसुली करू नये असे आदेश देऊन सुद्धा वरून जी बी डी आर मार्फत सोसायटी मार्फत जी वसुली होत आहे ती त्वरित थांबवली यासाठी शिवसेनेच्या वतीने शिष्टमंडळ भेटलेलं आहे। मला निश्चित डी डी आरने सांगितलेलं की उद्याच्या उद्या त्यांना आम्ही नोटिसा देऊ त्वरित या सोसायटीला कर्ज वसुली थांबवण्यासाठी आपण सांगणार आहोत असं डी आर कडनं सांगण्यात आलेलं आहे। पडते साहेब, एकंदरीत याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई नाही झाली तर आपली शिवसेनेच्या माध्यमातून काय भूमिका असणार आहे? तर निश्चित या ठिकाणी शिवसेनेचे लोकप्रतिनिधी जागृत आहेत। खासदार विनायकराव साहेबांनी सकाळी फोन आल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे त्यांना फोन गेलेले होते आणि फोन गेल्यानंतर ताबडतोब तुम्ही मला साडेदहा-11 वाजता फोन केला आणि लगेच सांगितलं की ताबडतोब तुम्ही डी डी आरला भेटा, डी डी आरला हे त्वरित थांबवा। आता शिवसेनेच्या पद्धतीने शिवसेनेला रस्त्यावर उतरावं लागेल आणि शेवटी सोसायटीचे संचालकसुद्धा शेतकरी आहेत, चेअरमनसुद्धा शेतकरी आहेत, त्यांनी ज्यांना त्यांना त्यांनी नोटिसा काढलेल्या असतील वसुलीसाठी त्यासाठी त्यांना जी मदत लागेल ती शिवसेनेच्या वतीने त्या जिल्ह्याचे पालकमंत्री दीपकभाई केसरकर, विनायक राऊत साहेब, आमदार वैभव नाईक हे सर्व लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांना निश्चित सोसायटीला पण सहकार्य करू पण त्यांनी ही वसुली त्वरित थांबावी अशी त्यांना आम्ही विनंती केलेली। जर अधिकारी देखील अंमलबजावणी करत नसतील आणि मनमानीप्रमाणे जर कुठला अधिकारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ती पिळवणूक करण्याचा प्रयत्न करत असेल आणि कायदा धाब्यावर बसवत असेल आणि सोसायट्यांना जर भेटीला जाण्याचा प्रयत्न करत असेल हे निषेधार्य बाब असून त्या संदर्भामध्ये या सगळ्या सोसायट्यांनी शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार आज जी अवकाळी पावसामुळे परिस्थिती निर्माण झालेली आहे, शेतकरी आज भिकेकंगाल होऊन बसलेला आहे, हातचा उत्पादन भात शेतीचा गेलेला आहे आणि सर्व थरातून त्याला मदत मिळावी म्हणून प्रयत्न सुरू आहे। शिवसेनाचे पक्षप्रमुख हे युवा सेनेचे पक्षप्रमुख आणि शिवसेने सगळे आमदार आज महाराष्ट्रामध्ये आपापल्या तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष बांधावरती जाऊन शेतकऱ्यांचं दुःख पुसण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि एका बाजूला शासनाने कर्जमाफी जी सोसायटीने दिलेली आहे ती कर्जमाफी वसूल करू नये हेही स्पष्ट सांगितलेलं आहे, पण याला जर कुठला अधिकारी आपल्या मनमानी विचाराने खीळ घालत असेल तर ती खीळ हाणून पाडण्याची ताकद सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये शिवसेनेमध्ये आहे आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती करू इच्छितो तुम्ही कायद्यानुसारच वागा पण कायद्यांची तुम्ही अतिरेक करू नका आणि इथल्या स्थानिक कोकणातल्या शेतकऱ्यांना या अधिकाऱ्यांनी सहकार्य करावं अशी आमची माफक अपेक्षा अधिकाऱ्यांकडनं आहे। ज्या पद्धतीने मुदतवाढ आता आम्ही दिलेली आहे याचं कारण या जिल्ह्यामध्ये तलाठ्यांची जी पदं जी आहेत काय ती अपुरी आहेत आणि ती भरणं अत्यंत गरजेचं आहे, तर त्या दृष्टीकोनातून काल आमचं शिष्टमंडळ त्यांना पर्यटकांना भेटलेलं आहे आणि ती पदं भरण्याची क्रिया त्यांनी चालू केलेली आहे। ही पदं तलाठ्यांची भरण्यासाठी म्हणूनच आजची आणखी मुदतवाढ दिलेली आहे आणि मग शेवटच्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे त्या शेवटच्या शेतकऱ्याला सुद्धा नुकसान भरपाई मिळेपर्यंत शिवसेना या जिल्ह्यामध्ये स्वस्त बसणार नाही। फक्त त्या शेतकऱ्याने आपलं दुःख शिवसेनेच्या शाखेमध्ये येऊन नोंद करावी किंवा आपल्यावरती झालेला अन्याय हा तिथल्या तालुका प्रमुख जे आमचे या जिल्ह्यामध्ये आहेत त्यांना सांगावे आणि त्यांच्या माध्यमातून मग सगळा न्याय देण्याचा जो प्रयत्न आहे तो केला जाईल, कारण कोकणामध्ये अनेक प्रकारचे या ठिकाणी समस्या परिसराने करताना सुद्धा निर्माण झालेल्या आहेत, कारण कायद्याची अंमलबजावणी आमचं जसं अधिकाऱ्यांनी अतिरेक करू नये असं ज्यावेळी आम्ही सांगतो आहोत त्याचबरोबर दुसरी एक समस्या आमच्यासारख्या शेतकरी संघटनेच्या समोर अशी येते आहे। आज बऱ्याच ठिकाणी खंडाने शेतकरी शेती करतो आहे, मालक सातबाऱ्यावरती नाव वेगळं असतं आणि खंडाने आणि मेहनतीनी करणारा शेतकरी वेगळा असतो, तर जे नुकसान भरपाई जी मिळेल ज्याचं सातबाऱ्यावरती नाव आहे त्यालाच मिळणार आहे
तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना सोल्युशन आणि त्यांना मार्ग सांगितलेला आहे. ज्या खंडाच्या बदल्यामध्ये जेवढे तुम्ही पैसे घेणार होता शेतकरी मालक, तेवढे पैसे तुम्ही घ्या आणि बाकीचे पैसे त्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला तुम्ही द्या आणि मग कुठे कायद्याची अडचण येणार नाही. सामंजस्या भूमिकेनं हा प्रश्न निकालामध्ये निघणार आहे आणि त्या दृष्टीकोनातून शिवसेनेनं पावलं उचलायला सुरुवात केली. मग महाराष्ट्राचे आज सरकार अस्थिर आहे, काळजीवू सरकार या ठिकाणी आहे, पण संबंधित जे अधिकारी जे आहेत त्यांच्याशी आम्ही संपर्क साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये सबंध महाराष्ट्रामध्ये आणि प्रामुख्याने कोकणामध्ये मच्छीमार आणि शेतकरी आणि बागायतदार यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानीचे नियमानुसार पंचनामे कोणी होते जरी उशीर झाला तरी मुदतवाढ शासनाने दिलेली आहे पंचनामे करण्यासाठी, तर त्या दृष्टिकोनातून जे पंचनामे पोचतील त्याही त्यांना मदत निश्चित केली जाईल. कारण ऑक्टोबरमध्ये झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानीची सुद्धा अधिक पाऊस झोपाडला आणि पूर आला, त्याच्या नुकसानीचे झालेले पंचनाम्यानुसार शासनाने अजून पैसे त्यांचे अदा केलेले नाही हे आमच्या शेतकऱ्यांनी आमच्या निदर्शनाने आम्हालाही माहिती आहे. आणि दुसरी आपत्ती लगोलग आज कोकणावरती आलेली आहे, पण त्या आपत्तीतून सुद्धा मार्ग काढण्यासाठी शिवसेना प्रयत्नशील आहे आणि आम्ही शेतकरी संघटना म्हणून त्यासाठी जागृतरित्या शेतकऱ्याच्या सोसायट्या आमचे जे आहेत इथले जे शासनाचे अधिकारी आहेत या सगळ्यांना आम्ही वेळोवेळी भेटून जागरूकतेने त्यांना आम्ही सूचना करत आहोत, लोकांच्या अडचणी त्यांच्या समोर आणतो. कारण शासनाने आता जाहीर केलेलं आहे तुमचे भात कापणी झाली असेल तर त्याचे तुम्ही फोटो काढा त्या नुकसानीचे, तरी पण लोक भात जे आहे ते का कापताय कारण गुरांना गवत मिळणं पुढच्या भविष्यामध्ये आवश्यक आहे म्हणून भात हातात गेलं तरी गवत तरी मिळावं गुणात शेतकरी तो कापून त्यांना भात ते जनावरांसाठी चारा गोळा करतो आहे याचा सुद्धा त्या ठिकाणी होणं ही गरजेची आहे. प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याची असणारी अडचण आहे, पण ते भात तो आत गोळा करण्यापेक्षा आज तो गवत गोळा करतो आहे, ते गवत गुरांना देण्यासाठी तो गोळा करतो आहे याची दखल शिवसेनेने घेतलेली आहे. या काळाकाळातल्या शेतकऱ्याशी शिवसेनेचे संबंध आहेत, शेतकऱ्यांचे संबंध आहेत, त्या दृष्टीकोनातून आम्ही शेतकरी संघटना म्हणून आणि शिवसेना म्हणून हातात हात घालून शेतकऱ्याला जिल्ह्यातला न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि त्या प्रयत्नामध्ये यश आम्हाला निश्चित येईल. आणि जर अपयश आणण्याचा कोणी आणि त्याच्यामध्ये आडकाठी करण्याचा प्रयत्न केला तर जन आंदोलनं उभी करून शेतकऱ्यांना संघटित करून रस्त्याला त्याला तशात तसे उत्तर देण्याची ताकद त्या शिवसेनेच्या नेतृत्वाकडे आहे आणि शिवसेनेच्या लोकप्रतिनिधीमध्ये आहे आणि म्हणून जागरूकतेने हे सगळे विषय या ठिकाणी आम्ही मांडत आलेलो आहोत. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.